हॅलो. पुरुषा एकदम थांबवून ठेवर का मागच्या मॅच मध्ये मी एक किल वरती मरून गेलो होतो. टेन्शन नको घेऊ रे. ऐकू येतंय का? ऐकू येतंय का रोहित? गन्स के नाही रोहित गड्या एखादी दोन आहे दोन. बसले कसले एक M416 आणि एक स्टारनचे. कारेल आणि कार 98 पण आहे. वा मला एखादी शेअर करचं. शेअर नाही करता येत ती. कस काय भेटली तुला? मिशन कंप्लीट केले. शेअरले कोट उतरलेले माहिती आहे तू बंदे यार हे होऊन गेला. कशावर उतरेले आपण? जोर जोर पटापट लूट बर का. अरे बाबा तर नंतर प्लेअर उतरले. माझ्या शेजारी 3-4 प्लेअर उतरले. वरती जाते ग्राफिक्स क्लिअर होय ना. ग्राफिक्स क्लिअर होय. सोबत राहा सोबत राहा. सुरेश भाई गेला पण का? अरे काय करते डायरेक्ट बुक केना त्यांना वरतीच प्लेअर आपल्या. अरे यार काय मार ना. कुठे आहे तू? मला वाटलं वरती तू. चेतन पण गेला. अरे कुठे उतरून गेला 3 नंबर काय माहिती. शोधत बसेल आता. तू नॉक झाला नाही ना. नाही. अरे अरे हट काय खेळतोय? लॅग गेला पूर्ण. मज्जा. चल वाईट बॅक होय बॅक होय बॅक होय बॅक होय. हा लगेच. आणि त्याला ते खेळतोय.